आज मी तुम्हाला अगदी झटपट सोपी अशी नाश्त्याची एक रेसिपी दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे ठिकसणीचे मस्कत. आपण सुरुवात करूया. खरं तर ठिकसणीचे मस्कत हा एक घावण्याचाच प्रकार आहे, पण आज या रेसिपीला मी एक अगदी छोटासा ट्विस्ट देणार आहे. मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता घालूया 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पाव कप खवणलेला ओला नारळ, पाव कप बारीक चिरलेला कांदा, 2 टेबलस्पून रवा, जाड किंवा बारीक कोणताही रवा चालेल, पाव टीस्पून हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. थोडं थोडं पाणी घालून आपण सरसरीत असं पीठ भिजवून घ्यायचंय. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. पीठ अगदी छान सरसरीत असं भिजलं पाहिजे. इथे मी रव्याचा वापर जो केलेला आहे तो अशासाठी की रवा घातल्यामुळे हे जे घावणे आहेत ह्याला थोडासा खुसखुशीतपणा येतो. पीठ छान भिजलेलं आहे. थोडंसं मी अजून पाणी घालतेय, कारण आपण रवा घातलेला आहे. तो रवा जो आहे तो पाणी सोक करून घेणार आहे. आणि ह्याच्यात जो मी ट्विस्ट म्हटला होता तो ट्विस्ट म्हणजे ह्याला आपण आता तूप जिऱ्याची फोडणी द्यायची. मी गॅस ऑन करते. इथे साधारण 2 टीस्पून एवढं तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात 2 टीस्पून जिरं घालून घेऊया. जिरं छान तडतडलं की ही फोडणी आपण बॅटरमध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. घावण्यांचं बॅटर तयार आहे. हे 10 मिनटं आपण बाजूला ठेवणार आहोत. खरं तर ही जी रेसिपी आहे ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि जिरं एवढेच इन्ग्रेडियंट्स घातले जातात. पण आज मी ह्याला एक वेगळा ट्विस्ट दिलेला आहे, ज्याच्यात तूप आणि जिऱ्याची फोडणी घातलेली आहे. त्याचं कारण असं की गरम तूप घातल्यामुळे ह्या घावण्यांना छान जाळी सुटणार आहे. तवा छान गरम झालेला आहे. आता आपण ह्याला ऑइल ब्रश करून घेऊया. आता हे जे ठिकसणीचे मस्कत आहे हे एक एक करून आपण करून घेऊया. हे फार पातळ करायचे नाहीये, जाडसरच करून घ्यायचे. वरची बाजू पूर्ण सुकलेली आहे. आता आपण हे उलटून घ्यायचं. सगळ्या बाजूनी छान सुटलेलं आहे. सुंदर रंग आलेला आहे. छान जाळी सुद्धा सुटलेली आहे. आता दोन्ही साईडनी हे आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघू शकता दोन्ही बाजूनी छान असे हे झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे ठिकसणीचे मस्कत आपण करून घेऊया. गरमागरम आणि पौष्टिक असे ठिकसणीचे मस्कत तयार आहे. हे तुम्ही अगदी चटणी बरोबर, सॉस बरोबर, दही किंवा चहा बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर हे तुम्ही नक्की करून पाहायचे. कसे झालेत ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. आणि अशा छान छान सोप्या पौष्टिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायचे.